Hello student, welcome back once again in our Anikant Education Society's Tuljaram Chaturchand College, Baramati. Here I am Garadade S.H. We are now in a lesson number 13 of physics, which is a AC circuits. We know that there are two types of supply of electricity, that is, one is a DC circuit or direct current which has fixed polarity of voltage, and in AC circuit or in alternating current in which the polarity of voltage keeps changing periodically. Now today let's start a next point of AC circuit, which is a LC oscillations. Now first we know that what is oscillations? Oscillations means a transformation of energy. Now energy may be in the form of sound, light, heat, electric energy, or it will be magnetic energy. Now in case of oscillations, how energy is transformed? For this we know that capacitor stores electric energy in the form of electric field, and inductor store energy in the form of magnetic field. Now in LC oscillations, we know that LC oscillations means it consists of circuit which has inductor L and capacitor C. But before that, we know that there is a capacitor is connected across AC supply, then it gets charged. Now how it gets charged? It will be considered from such a diagram. Here a capacitor is connected across AC supply. Such is the symbol of AC supply, which is sinusoidal wave, and here capacitor, we know that it forms a two parallel plate conductor. Now there is a region in which electric field or electric energy will be stored. Now such region we will call it as a medium, or which is a dielectric medium. Now आता बघा या ठिकाणी हा कॅपॅसिटर या एसी सप्लायच्या अक्रॉस जोडला आणि एसी सप्लायच्या अक्रॉस जोडला तरी या कॅपॅसिटर वरती एका बाजूला म्हणजे एका टर्मिनलला एका प्लेट वरती हा पॉझिटिव्ह चार्ज डिपॉझिट होईल आणि दुसऱ्या बाजूला किंवा दुसऱ्या टर्मिनलला निगेटिव्ह चार्ज डिपॉझिट होईल. याचा अर्थ या रिजन मध्ये एक युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड स्टोअर होईल जी चार्जच्या स्वरूपात. म्हणून असं म्हणू शकतो की जर कॅपॅसिटर हा अल्टरनेटिंग करंटला किंवा एसी सप्लायला जर कनेक्ट केला तर हा कॅपॅसिटर चार्ज होतो. मग जर हा कॅपॅसिटर जर आपण इंडक्टरला जोडला तर काय होईल? जर कॅपॅसिटर हा इंडक्टिंग कॉइलच्या अक्रॉस कनेक्ट केला तर व्हॉट विल हॅपन? ओके, इफ वी नाउ कनेक्ट such capacitor across a inductor, then a charge is now transferred through the inductor. जर कॅपॅसिटर हा इंडक्टरच्या अक्रॉस जोडला तर डिपॉझिटेड झालेले चार्जेस हे ट्रॅव्हल होतील किंवा ते ट्रान्सफर होतील थ्रू इंडक्टर. आता याच्यासाठी डायग्राम बघा. या ठिकाणी हा कॅपॅसिटर जो एसी सप्लायला जोडल्यानंतर हा चार्ज डिपॉझिट झाला. चार्ज या कॅपॅसिटरवरती स्टोअर झाले होते जे इलेक्ट्रिक एनर्जीच्या स्वरूपात किंवा इलेक्ट्रिक फील्डच्या स्वरूपात. आता हा जर कॅपॅसिटर इंडक्टरला कनेक्ट केला तर आता काय होईल? तर हे जे काही चार्जेस आहेत नंबर ऑफ संख्येने दिसत आहेत, हे चार्जेस या ठिकाणी या इंडक्टर थ्रू ट्रान्सफर होतील किंवा ट्रॅव्हल होतील. म्हणजे आपल्याला माहिती आहे हे निगेटिव्ह चार्ज इलेक्ट्रॉन्स किंवा निगेटिव्हली चार्जेस हे पॉझिटिव्हकडे अट्रॅक्ट होतील किंवा हे पॉझिटिव्हली चार्ज या पाथमधून ह्या निगेटिव्ह चार्जेसकडे अट्रॅक्ट होतील. याचाच अर्थ या कॅपॅसिटरवरती हळूहळू हा चार्ज डिक्रीज होईल आणि अशा एका वेळानंतर हा कॅपॅसिटरवरती
चार्ज हा 0 झालेला असेल. तो कसं काय तर बघा, आता या ठिकाणी इथं फक्त ही जीच केस आहे, या केसमध्ये कॅपॅसिटरवरती चार्ज डिपॉझिट आहे, मात्र इंडक्टरवरती किंवा इंडक्टरच्या भोवताली कोणतेही मॅग्नेटिक फील्ड स्टोअर झालेली नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे इंडक्टर मॅग्नेटिक फील्ड स्टोअर करेल आणि कॅपॅसिटर हा इलेक्ट्रिक फील्ड स्टोअर करेल. मग कॅपॅसिटर चार्जच्या स्वरूपात इलेक्ट्रिक फील्ड स्टोअर करेल आणि इंडक्टर हा मॅग्नेटिक फ्लक्सच्या स्वरूपात मॅग्नेटिक फील्ड स्टोअर करेल. मग आता या डायग्राममध्ये काय कन्सिडर केलं आहे तर याच्या पुढची एक स्टेप कन्सिडर केली, जिथं सर्किट क्लोज केल्यानंतर हा जो काही चार्ज होता, हा चार्ज या इन्सुलेटर थ्रू ट्रॅव्हल झाला आणि रिमेन चार्ज या कॅपॅसिटरवरती शिल्लक राहिला या ठिकाणी दिसतोय. याचा अर्थ ज्या वेळेस चार्ज ट्रॅव्हल होतो सायमल्टेनियसली त्याचं रूपांतर इलेक्ट्रिक करंटमध्ये होतं, कारण का आपल्याला माहिती आहे रेट ऑफ फ्लो ऑफ चार्ज इट नाव कन्सिडर इनटू इलेक्ट्रिक करंट आय. आता हा करंट जर या कॉइलच्या टर्मिनलला पोहोचेल, सुरुवातीच्या क्षणाला चार्जची संख्या स्लोली पास होईल, त्यानंतर सायमल्टेनियसली पाठीमागून येणारी चार्जेस संख्या ही सुरुवातीच्या जो काही स्पीड होता चार्जचा त्याच्यापेक्षा इन्क्रीज झालेली असेल. याचा अर्थ या कॉइलमध्ये येणारा करंट जसा हळूहळू पुढे जाईल तसाच याच्या पाठीमागून येणारा हा जो काही मोशन आहे चार्जेसची, याचा स्पीड या इलेक्ट्रॉनशी कम्पेअर केला तर हा वाढलेला असेल. म्हणजे या कॉइल थ्रू करंट हा इन्क्रीज व्हायला लागेल, कारण का चार्जेसची संख्या सुरुवातीला स्लोली इन्क्रीज होत होती. जशी जशी चार्जेसची संख्या किंवा द नंबर ऑफ चार्जेस विल बी इन्क्रीज तसं या ठिकाणी या पाथ थ्रू इलेक्ट्रिक करंट हा देखील ग्रोथ होईल. म्हणजे बघा आता या ठिकाणी इथंही इलेक्ट्रिक एनर्जी इलेक्ट्रिक चार्जेसच्या स्वरूपात कॅपॅसिटरने स्टोअर केली आणि या ठिकाणी इथंही मॅग्नेटिक फील्ड म्हणजेच इंडक्टरने मॅग्नेटिक फ्लक्सच्या स्वरूपात स्टोअर केले. सुरुवातीच्या या स्टेपला फक्त इलेक्ट्रिक एनर्जी होती, मॅग्नेटिक फील्ड नव्हती. या स्टेपला दोन्ही पार्टमध्ये इलेक्ट्रिक एनर्जी आणि मॅग्नेटिक फील्ड स्टोअर झाले. मग असं म्हणता येईल की ट्रान्सफर चार्ज थ्रू इंडक्टर which forms current start flowing and increasing current, there will be change in the magnetic flux of the inductor in the circuit. जसं करंट या ठिकाणी वाढेल तसं मॅग्नेटिक फ्लक्स इंडक्टरच्या अक्रॉस हा देखील चेंज होत जाईल. मग आता या डायग्राममध्ये बघा, मॅग्नेटिक फ्लक्स ही वाढलेले आहे कारण या ठिकाणी इलेक्ट्रिक करंटची व्हॅल्यू ही सर्टन लिमिटपर्यंत वाढली. याचा मॅक्झिमम व्हॅल्यू म्हणूया किंवा याला आपण म्हणतो पीक व्हॅल्यू ऑफ इलेक्ट्रिक करंट. म्हणजे आता ज्या वेळेस टोटली चार्ज हे डिस्चार्ज झाले, निघून गेले, त्याच वेळेस करंटची व्हॅल्यू मॅक्झिमम आणली. म्हणजेच इथं इलेक्ट्रिक एनर्जी डिक्रीज झाली आणि या इलेक्ट्रिक एनर्जीचा इन्सुलेटरच्या अक्रॉस मॅग्नेटिक फ्लक्स वाढला, कारण का इलेक्ट्रिक करंट हा देखील वाढला आहे. आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रिक करंट आणि मॅग्नेटिक फील्ड यांचे रिलेशन आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनमध्ये. सेल्फ इंडक्शन फेनॉमिना होता. म्हणजेच या ठिकाणी चेंजिंग मॅग्नेटिक फ्लक्स मॅग्नेटिक फील्ड देखील चेंज झाली, म्हणजेच इन्क्रीज झाली आणि एक मॅक्झिमम व्हॅल्यूपर्यंत ती ग्रोथ झाली. मग आता असं म्हणू शकतो द सेल्फ इंड्युस्ड EMF नाव विल ट्राय टू अपोज द ग्रोथ ऑफ द करंट. सेल्फ इंडक्शन फेनॉमिना काय की हा फेनॉमिना जर त्या कॉइलमधून जर करंट फ्लो केला तर त्याच कॉइलच्या भोवताली जर इंड्युस्ड EMF फेनॉमिना तयार होत असेल तर याला आपण सेल्फ इंडक्शन फेनॉमिना म्हणतो. अ फेनॉमिना of reduction of an induced EMF in a coil due to change in the current in the same coil. याच कॉइल मधला करंट चेंज होत आहे आणि याच कॉइलच्या अक्रॉस EMF प्रोड्यूस होत आहे, म्हणून या ठिकाणी आपण सेल्फ इंडक्शन फेनॉमिना या कॉइलचा कन्सिडर करतोय. आता हा सेल्फ इंडक्शन फेनॉमिना काय करेल तर तो अपोज करेल. कशाला अपोज करेल? कारण का आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे E = -LdI/dt. L सेल्फ इंडक्शन कोएफिशियंट, DI हा फ्लो होणारा करंट आणि E आणि I यांची पॉलॅरिटी हा एकमेकाला अपोजिट आहे. E = -LdI असल्यामुळं
इथं प्रोड्यूस होणारा जो काही EMF आहे हा या डायरेक्शनने या इलेक्ट्रिक करंटला अपोज करेल. म्हणजे साहजिक आहे जे काही डिक्रीज होत होते चार्जेस ते डिक्रीज चार्जेस ही कॉईल सहजासहजी कमी होऊ देणार नाही. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की कॅपॅसिटर आणि इंडक्टर हा जोडण्याचं कारण काय. LC सर्किट कशासाठी की जर या कॅपॅसिटरच्या अक्रॉस हा इंडक्टर जोडला नसेल तर सडनली चार्जेस डिक्रीज होतील, करंट सडनली 0 होईल. पण जर इंडक्टर ह्या कॅपॅसिटरच्या अक्रॉस जोडला तर डिक्रीजिंग हा जो काही रेट आहे हा चार्जेसचा ही इंडक्टिंग कॉईल त्याला अपोज करेल. म्हणजे हळूहळू डिक्रीज व्हायला ही कॉईल मदत करेल. म्हणजे या ठिकाणी बघा हळूहळू सुरुवातीला करंटला चेंज केलं, त्याच पद्धतीनं ही कॉईल नंतर हळूहळू इलेक्ट्रिक करंटला डिक्रीज व्हायला देखील विरोध करेल. मग आता याच्या पुढे आपण असं म्हणू शकतो, ड्यू टू दिस द चार्ज एनर्जी स्टोर्ड ऑन द कॅपॅसिटर decreases up to an equal amount of energy stored in the inductor which is in the form of magnetic field. म्हणजे कॅपॅसिटर वरती स्टोर होणारी इलेक्ट्रिक फील्ड चार्जच्या स्वरूपातली ही डिक्रीज झाली, परंतु किती अमाऊंटने तर ही डिक्रीज झालेली अमाऊंट ही इंडक्टरच्या अक्रॉस स्टोर होणाऱ्या मॅग्नेटिक फील्ड एवढी डिक्रीज झाली. याचा अर्थ decreasing of electric field now which is an equal amount of magnetic field will be stored across the inductor. लक्षात आलं की सुरुवातीला इलेक्ट्रिक फील्ड चार्ज वरती डिपॉझिट होते, इलेक्ट्रिक एनर्जी मॅक्झिमम होती, त्यावेळेस इंडक्टरच्या अक्रॉस मॅग्नेटिक फील्ड 0 होती. काही क्षणाला दोन्ही पॉइंटला एनर्जी ही इक्वल झाली आणि आणखी काही क्षणानंतर किंवा आणखी काही सर्टन टाइम वेळेनंतर या ठिकाणी इलेक्ट्रिक एनर्जी ही पूर्णतः 0 झाली किंवा कमी झाली. आणि ती केवढी कमी झाली तर या ठिकाणी इन्सुलेटरच्या अक्रॉस इन्क्रीज झालेली मॅग्नेटिक फील्ड याच्या एवढी कमी झाली. मग आता असं म्हणू शकतो LC ऑसिलेशन हा परत एक फेनॉमेना आहे ज्याच्यामध्ये डिस्चार्जिंग ऑफ कॅपॅसिटर विल बी now an equal amount of increasing the magnetic flux of the insulator. Okay, when discharging of capacitor completes, all the energy of the capacitor now stored in the inductor. Decrease झालेली एनर्जी ही आता इंडक्टरच्या अक्रॉस मॅग्नेटिक फील्ड किंवा मॅग्नेटिक फ्लक्सच्या स्वरूपात स्टोअर होईल. या ठिकाणी अशी आपण इमॅजिन करू शकतो. आता याच्यानंतर नाव कॅपॅसिटर बिकम्स फुल्ली चार्ज. आता याचं कन्व्हर्जन काय होईल बघा, कारण का कॅपॅसिटर हा कम्प्लिटली चार्ज झाला आणि इकडे इन्सुलेटर हा कम्प्लिटली मॅक्झिमम अमाऊंटनी डिपॉझिटेड झाला आहे. इन्सुलेटरच्या अक्रॉस मॅग्नेटिक फ्लक्स हे लार्ज नंबरनी काय झालेत स्टोअर झालेत. मग आता या केसमध्ये आता या क्षणाला हा जो काही इन्सुलेटर आहे म्हणजे इन्सुलेटरची असणारी मॅग्नेटिक फील्ड आहे ही मॅग्नेटिक फील्ड या कॅपॅसिटरला आता परत चार्ज करण्याला मदत करेल. नाउ कॅपॅसिटर बिकम्स फुल्ली डिस्चार्ज्ड वेअर ॲज नाउ इंडक्टर विल बी स्टोर्ड ऑल एनर्जी नाउ और ॲज अ रिझल्ट नाउ इंडक्टर विल स्टार्ट चार्जिंग टू द कॅपॅसिटर. ज्यावेळेस चार्ज हे कॅपॅसिटरचे 0 होतील, सायमल्टेनियसली इन्सुलेटरच्या अक्रॉस मॅग्नेटिक फील्ड ही मॅक्झिमम असेल. म्हणजेच आता इंडक्टर हा रिटर्न किंवा रिचार्ज करावा लागेल जो डिस्चार्ज झालेला कॅपॅसिटर. आता परत बघा ज्यावेळेस हा कॅपॅसिटर चार्ज व्हायला लागेल म्हणजेच या ठिकाणी याची मॅग्नेटिक फील्ड खर्च होईल, ती मॅग्नेटिक फील्ड डिक्रीज होईल. म्हणजे या ठिकाणी बघा डिक्रीज झालेल्या मॅग्नेटिक फील्ड लाईन दाखवलेत. परंतु आता डिक्रीज झाल्यानंतर हा जो काही याच्यामधला जो सेल्फ इंडक्शन फेनॉमेना होता तो सेल्फ इंडक्शन फेनॉमेना परत अपोज करेल डिक्रीज होणाऱ्या इलेक्ट्रिक करंटला. म्हणजे मगाच्या डायग्राममध्ये सुरुवातीच्या डायग्राममध्ये इन्क्रीजिंग करंटच्या व्हॅल्यूच्या वेळेस इंड्यूस्ड EMFची डायरेक्शन अशी होती आणि आता डिक्रीजिंग करंटच्या वेळेस इंड्यूस्ड EMF या कॉइलमध्ये प्रोड्यूस होणारी
याची डायरेक्शन या बाजूला अशी असेल. याचा अर्थ या ठिकाणी तो इन्क्रीजिंगला देखील अपोज करत होता हा फेनॉमेना, आणि ज्यावेळेस करंट हा डिक्रीज होतोय त्या डिक्रीज होणाऱ्या या करंटच्या व्हॅल्यूला देखील हा किंवा ही मॅग्नेटिक फील्ड इंडक्टरच्या अक्रॉसही अपोज करत होती. याचा अर्थ डिक्रीज होताना तो इलेक्ट्रिक करंटची डायरेक्शन बदलेल. म्हणजेच आता हा जो काही कॅपॅसिटर आहे या कॅपॅसिटरच्या एका बाजूवरती अपोजिट डायरेक्शनने हा चार्ज डिपॉझिट करेल. याचा अर्थ या प्लेटला हा पॉझिटिव्ह चार्ज स्टोअर करेल आणि अदर टर्मिनलला निगेटिव्ह चार्ज डिपॉझिट व्हायला लागतील. म्हणजे करंट अँड मॅग्नेटिक फ्लक्स लिंक्ड टू द इंडक्टर स्टार्ट्स डिक्रीजिंग. म्हणजे या दोन डायग्रामवर आपण असं कम्पेअर करू शकतो की टोटली चार्ज डिस्चार्ज झाला त्या क्षणापासून हा मॅग्नेटिक फील्ड देखील डिस्चार्ज व्हायला लागला. म्हणजेच इंडक्टर स्टार्ट डिक्रीजिंग and now capacitor will be increasing in the form of electric field of electric charges. Therefore, an induced EMF is produced which recharges the capacitor in opposite direction. आता या डायग्राम मध्ये बघा, इथं सर्टन किंवा इंटरमिडिएट लेवल होती किंवा इंटरमिडिएट कंडिशन होती जी कॅपॅसिटरला अपोजिट डायरेक्शनने रिचार्ज करण्यासाठी. आता या डायग्राम मध्ये तुमच्या लक्षात येईल की आता या ठिकाणी हा चार्ज परत फुल्ली चार्जड झाला आहे. परंतु फुल्ली चार्जड कसा झाला आहे तर अपोजिट डायरेक्शनने. हा पॉझिटिव्ह आणि या बाजूला निगेटिव्ह. म्हणजे सुरुवातीच्या ज्या काही डायग्राममध्ये जो अगोदर आपण कॅपॅसिटर इंडक्टरला जोडला होता त्या क्षणाला इथं पॉझिटिव्ह चार्जेस होते, इथं निगेटिव्ह होते. मात्र ज्यावेळेस पूर्ण कॅपॅसिटर हा डिस्चार्ज होऊन परत जर चार्ज होत असेल तर परत हा चार्ज या कॅपॅसिटरवरती अपोजिट डायरेक्शनने डिपॉझिटेड व्हायला लागेल. म्हणून आपण असं म्हणू शकतो देर इज अन इंड्युस्ड EMF इज प्रोड्युस्ड विच recharges the capacitor in opposite direction. Now, as a result, inductor will start changing the capacitor. म्हणजे या ठिकाणी परत एकदा हा कॅपॅसिटर परत इंडक्टरला परत रिचार्ज करेल. The energy stored in the capacitor will start again increasing. म्हणजे बघा सुरुवातीला कॅपॅसिटर चार्ज होता, त्याचं कन्वर्जन मॅग्नेटिक फील्डमध्ये झालं आणि परत मॅग्नेटिक फील्डचं कन्वर्जन इलेक्ट्रिक फील्डमध्ये झालं. याचा अर्थ त्या ठिकाणी जे काही चार्जिंग आणि डिस्चार्जिंग आहे ते चार्जिंग आणि डिस्चार्जिंग दोन सिच्युएशनमध्ये कन्सिडर केलं, जे इलेक्ट्रिक फील्डचं मॅग्नेटिक फील्डमध्ये आणि मॅग्नेटिक फील्डचा इलेक्ट्रिक फील्डमध्ये. आता ही जी डायग्राम आहे या डायग्राममध्ये आपण असं म्हणू शकतो की ही सुरुवातीची कंडिशन आहे जिथं हा चार्ज इनिशियल स्टेटला कन्सिडर केला. म्हणजे चार्जिंग आणि डिस्चार्जिंग आपण परत एकदा कन्सिडर करणार आहे आणि या चार्जिंग आणि डिस्चार्जिंगवरून एनर्जी ऑसिलेट कशी होते, एनर्जी व्हॅरी कसे होते बिटवीन द इंडक्टर अँड कॅपॅसिटर. आता बघा सुरुवातीची स्टेट, लेट अ कॅपॅसिटर विथ अ चार्ज which has the initial charge Q0. Now at a time T0 current will be 0, which is an ideal inductor, or if we now consider there is a zero resistance, the electric energy stored in this medium, which is now is to be considered as U equal to 1/2 Q naught square by C. आता या डायग्राममध्ये सुरुवातीला जो काही चार्ज होता हा कॅपॅसिटर AC सप्लायच्या अक्रॉस कनेक्ट केला होता, त्यावेळेस त्याची जी काही एनर्जी आहे पोटेन्शियल एनर्जी किंवा इलेक्ट्रोस्टॅटिक एनर्जी 1/2 Q स्क्वेअर बाय C किंवा Q नॉट स्क्वेअर बाय C. Q नॉट हा या ठिकाणी असणारा चार्ज आहे. आता याच्यानंतरची स्टेप काय कन्सिडर केली, म्हणजे या ठिकाणी करंट 0 आहे. सिन्स देर इज नो करंट इन द करंट एनर्जी, इथे जर करंट 0 असेल तर कोणती एनर्जी असेल या ठिकाणी फक्त, सिन्स देर इज अ 0 करंट और देर इज अ नो करंट इन द सर्किट, देन एनर्जी स्टोर्ड इन द मॅग्नेटिक फील्ड ऑफ द कंडक्टर इज
0. चार्ज 0 सॉरी करंट 0 असेल तर इंडक्टर हा काय करेल, 0 मॅग्नेटिक फील्ड स्टोअर करेल. आता या ठिकाणी बघा, या दुसऱ्या डायग्राममध्ये ॲज द करंट इज क्लोज्ड the capacitor begins to discharge. Capacitor now begins to discharge itself through the inductor, giving rise to the electric current I. Okay, as the current I increases, it builds up a magnetic field around the inductor. A part of electric energy of a capacitor now gets stored in the inductor in the form of magnetic field or magnetic energy, which is a UB. Now 1/2 L I square by C, which is the equation for a magnetic field stored in the inductor. Now, in a third case, at a later instant, the capacitor gets fully discharged and potential difference across its plates becomes 0. ज्यावेळेस कॅपॅसिटर हा फुल्ली डिस्चार्ज होईल त्याच वेळेस या दोन प्लेटच्या अक्रॉस जे काही पोटेन्शियल आहे 0 असेल. म्हणजे नाव द करंट रीचेस इट्स मॅक्झिमम व्हॅल्यू. करंटची व्हॅल्यू किती होईल, पीक व्हॅल्यू किंवा मॅक्झिमम व्हॅल्यू होईल. आता ज्यावेळेस करंट 0 होता त्यावेळेस मॅग्नेटिक फील्ड 0 होती. ज्यावेळेस करंटची व्हॅल्यू मॅक्झिमम झाली त्यावेळेस मॅग्नेटिक फील्ड इन्क्रीज झाली, maximum value झाली. Thus the entire or total electrostatic energy is now converted into the magnetic field or magnetic energy in the form of insulator, which is now 1/2 L I naught square by C. आता या दोन डायग्राम मध्ये एनर्जी तर स्टोअर होईल. इथे ॲक्च्युअली एनर्जी 1/2 Q naught square C प्लस 1/2 L I square by C. या ठिकाणी एनर्जी इक्वल आहे, या ठिकाणी एनर्जी मॅक्झिमम आहे, या ठिकाणी एनर्जी इथे 0 आहे. आता इथे काय होईल, म्हणजे या ठिकाणी फुल्ली डिस्चार्ज झाला, करंटची व्हॅल्यू मॅक्झिमम मिळाली आणि मॅक्झिमम करंटच्या वेळेस मॅग्नेटिक फील्ड देखील मॅक्झिमम फ्लक्स या ठिकाणी प्रोड्यूस होतील. सायमल्टेनियसली मॅग्नेटिक फील्डची व्हॅल्यू ही देखील मॅक्झिमम असेल. म्हणून एनर्जी स्टोअर केली या क्षणासाठी ही 1/2 L I naught स्क्वेअर म्हणजे मॅक्झिमम व्हॅल्यू विथ रिस्पेक्ट टू. ओके, नाव इफ वी compare now this diagram. Okay, now the process here will continue. The capacitor fully charged with polarity which is now opposite to that of the initial state. Then the entire energy it again stored 1/2 Q naught square by C in the electric field of the capacitor. या ठिकाणी या 3 डायग्रामवरून लक्षात आला असेल, सुरुवातीला जी काही एनर्जी होती कॅपॅसिटरची जी UE इलेक्ट्रोस्टॅटिक एनर्जी, तेवढीच एनर्जी फायनल स्टेजला हा कॅपॅसिटर परत रिस्टोअर करेल. याचा अर्थ या ठिकाणी एनर्जीचं व्हॅरी होईल, एनर्जी ट्रान्सफर होईल दोघांमध्ये, एक इंडक्टर आणि दुसरा कॅपॅसिटर. म्हणजे सुरुवातीला असणारी कॅपॅसिटरची जी एनर्जी होती ती फायनल स्टेजला परत कॅपॅसिटरला मिळाली. म्हणजे कोणाच्या अक्रॉस मिळाली तर याच्यामध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक एनर्जीचं रूपांतर हे इन्सुलेटरच्या अक्रॉस केलं आणि इन्सुलेटरच्या सेल्फ इंडक्शन फेनॉमेनामुळं परत एकदा त्या इन्सुलेटिंग एनर्जीमध्ये मॅग्नेटिक फील्ड डिक्रीज झाली आणि डिक्रीजिंग मॅग्नेटिक फील्डचं या ठिकाणी फायनल स्टेजला इनक्रीजिंग इलेक्ट्रोस्टॅटिकमध्ये कन्वर्ज झालं. याचा अर्थ किंवा ह्याची काही एनर्जी व्हेरिएशन आहे, एनर्जीचा ऑसिलेशन आहे, या ठिकाणी या एका छोट्याशा डायग्राम तुमच्या लक्षात येईल. तर वाय ॲक्सिसला आपण आय करंट कन्सिडर केला, व्हेरिएशन ऑफ इलेक्ट्रिक करंट, आणि या ठिकाणी टाईम कन्सिडर केला तर आपण एक्स ॲक्सिसला आपण टाईम कन्सिडर करूया.
सुरुवातीला जी काही क्वांटिटी होती टाईम टी 0 होता. इन्क्रीजिंग टाईम करंटची व्हॅल्यू इंटरमिडिएट व्हॅल्यू कन्सिडर केली आणि सर्टन व्हॅल्यू नंतर करंट हा या ठिकाणी पीक व्हॅल्यूपर्यंत पोहोचला आणि परत सेल्फ इंडक्शन फेनॉमेनामुळं ती जी काही व्हॅल्यू होती त्या इन्क्रीजिंग करंटला एका ठराविक वेळेनंतर ती व्हॅल्यू डिक्रीज व्हायला लागली आणि डिक्रीज होत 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 परत 0पर्यंत आली आणि परत 0पासून परत इन्क्रीजिंग करंट हा एका फायनल स्टेजपर्यंत किंवा पीक व्हॅल्यूपर्यंत वाढला. याचा अर्थ असा लक्षात येईल की सुरुवातीला असणारी इलेक्ट्रिक एनर्जीचं कन्व्हर्जन हे फायनल स्टेजला परत इलेक्ट्रिक एनर्जीचं कन्व्हर्जन होऊन गेलं. याच्यामध्ये इलेक्ट्रिक एनर्जीचं कन्व्हर्जन हे मॅग्नेटिक फील्डमध्ये झालं आणि परत मॅग्नेटिक फील्डचं कन्व्हर्जन हे इलेक्ट्रिक एनर्जी झालं. याचा अर्थ या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो की ऑसिलेशन्स हे एका प्रोसेसमधून चार्जिंग आणि डिस्चार्जिंग हे रिपीट झालं. द प्रोसेस ऑफ चार्जिंग अँड डिस्चार्जिंग ऑफ अ कॅपॅसिटर इज रिपीटेड अँड हेन्स energy from the source keeps changing or it will oscillating between the capacitor and insulator. Thus, the energy of the system continuously changes back and forth between the electric field C and the magnetic field L. Thus, the cycle will keeps on continuing with a definite frequency and it is called as a LC oscillations. तर आज या ठिकाणी आपण इथे थांबूया. ओके.